नमस्कार. युनिक रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे बटाटा व साबुदाण्याचे पापड बनवत आहोत. हे एकदम हलके व खुसखुशीत होतात. मी इथे अर्धा किलो बटाटे घेऊन पापड बनवले आहेत. तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर तुम्ही मेजरमेंट परफेक्टच घ्या. मी इथे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून मग कुकरमध्ये शिजायला आपण घालणार आहोत. मी इथे कुकरला 4 शिट्ट्या करून घेणार आहे. बटाटे चांगले शिजवा. मी इथे अर्धा किलो बटाट्यासाठी 125 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपण चांगला हलका होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपला साबुदाणा आता चांगला फुलायला लागला आहे. आता आपण काढून घेऊयात. साबुदाणा चांगला थंड झाला आहे. आता ह्याची आपण बारीक पावडर करून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता आपलं साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. बटाटे थंड झाल्यानंतर ते आपण सोलून घेतलेले आहेत. आता आपण बटाटे खिसून त्याचं पीठ मळून घेऊया. मी ते बटाटा बारीक खिसण्यासाठी किसणीचा वापर केलेला आहे. तुम्ही जी पुरणाची जाळी असते त्याचाही वापर करू शकता. बटाटा आपल्याला चांगला बारीक करून घ्यायचा आहे. जर बटाट्यामध्ये गाठी राहिल्या तर पापड करताना मध्ये येतात आणि आपला पापड फुटू शकतो. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा मिरची पावडर टाकत आहे. चवीपुरतं मीठ आणि आपण जी साबुदाण्याची पेस्ट ही करून घेतलेली होती पावडर ती टाकत आहे. आता हे चांगलं आपण मळून घेऊयात. आपलं पीठ आता मळून झालेलं आहे. याला 5 मिनिटासाठी आपण तसंच झाकून ठेवूयात. आपल्या पिठाला आता 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण त्याचे पापड तयार करण्यासाठी छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. आता आपण गोळे बनवायला सुरुवात करूया. मी ते मीडियम साईजचे गोळे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर मोठे हवे असतील तर तुम्ही अजून मोठे बनवू शकता. इथं आपले सगळे गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण पापड करायला घेऊयात. मी इथं 3 प्रकारे पापड करून दाखवलेले आहेत. पहिल्यांदा आपण एक खाली पॉलिथिन पेपर घेतलेला आहे. त्या पॉलिथिन पेपरला तेल लावलेलं आहे आणि वरून त्याच्यावरती एक गोळा ठेवून घेतलेला आहे. वरून पुन्हा पॉलिथिन पेपर घातलेला आहे आणि असं बोटाच्या साहाय्यानं मी पसरवून घेत आहे. तुम्ही ते पाहू शकता. आपलं पीठ छान मळल्यामुळे इथे पापड पटपट सरकत आहे. हा आपला पापड रेडी झालेला आहे. आता आपण जो खाली पॉलिथिन ठेवलेला आहे त्याच्यावरती टाकून घेऊयात. वरून हाताने प्रेस करून वरचा पॉलिथिन हळूच काढायचा आहे. आता इथं दुसरा पापड करून घेत आहे. इथे मी एका प्लेटचा वापर केलेला आहे. प्लेट गोल फिरवून त्याला जरा प्रेस करून मग पापड केलेला आहे. इथे बघू शकता हा पापड करून झालेला आहे. सेम मगाचीच प्रोसेस इथं पण वापरलेली आहे. फक्त मी प्लेटचा वापर केलेला आहे. वरची पॉलिथिन काढताना हळूच काढा. आता आपण तिसरा प्रकार पाहत आहोत. इथं मी पापड करताना लाटण्याचा वापर केलेला आहे. ज्या प्रकारे आपण पोळी लाटतो त्याच प्रकारे लाटायचा आहे. फक्त हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. जास्त दाब नाही द्यायचा. तुम्ही इथे पाहू शकता आपला पापड आता करून झालेला आहे.
आपले आता सगळे पापड करून झालेले आहेत. हे आपण फॅन खालीच वाळवणार आहोत. हे पापड सुकल्यानंतर ह्याला मी दुपारी पलटून घेतलेला आहे. हे पापड मी दिवसभर घरात वाळवून 2 तास उन्हात वाळवले आहेत. हे पापड छान वाळले आहेत. उन्हात वाळवल्यामुळे हे पापड 1 वर्ष टिकतात. आता आपण आपला पापड तळून बघूयात. इथे पाहू शकता तेलात टाकल्यावरती डबल झालेला आहे आपला पापड. हे पापड खायला अगदी छान लागतात. आपले पापड तळून झालेले आहेत. कलरही छान आला आहे आपल्या पापडांना. इथे बघू शकता तुम्ही अगदी खुसखुशीत झालेले आहेत. हे बटाटा साबुदाण्याचे पापड तुम्ही घरी नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी युनिक रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.